आमचे घर छान शेजारी वाहे ओढा कागदी होड्या सोडा दूर जाती उथळ वाहे पाणी नितळ थंडगार नाचता त्यात फार मौज वाटे आमचे घर छान। चौथीच्या वर्गामध्ये आत्ता आपण जे बघणार आहोत त्यामध्ये आमुचे घर छान ही माधव जुलियन यांची कविता वर्गामध्ये शिकवली आहे। ही पाठ्यपुस्तकामध्ये नाही आहे, पण मुलांना अवांतर शिक्षणासाठी म्हणून ही कविता निवडली गेली आहे। तर ती कविता साधारण 6 ते 8 तासिका चालते आणि पूर्ण ती प्रक्रिया शिकणं आहे, समजून घेणं आहे, स्वतः कविता बनवणं आहे। ह्या सगळ्या प्रक्रियेमधनं ती कविता मुलं शिकतात असं आहे। त्यातला एक थोडासा भाग आपण आज बघणार आहोत। तर ह्याच्या आधीच्या तासिकांना मुलांनी कविता आधी लिहून घेतली आणि त्यानंतर मग मुलं त्या कवितेचा अर्थ समजून घेतला। त्यांनी मुलांनी स्वतःच्या अनुभवांशी ती कविता जोडण्याचा प्रयत्न केला आणि आता आज मात्र आपण जे बघणार आहोत त्याच्यामध्ये मुलांनी कवितेची चाल लक्षात घेतली आहे, त्याचा एक आकृतिबंध आहे तो लक्षात घेतलाय आणि आता आपल्या घराशी जोडून ती कविता बनवणं स्वतः हा भाग आज इथे आपण बघणार आहोत। मी कविता पूर्ण लिहिली आणि स्मिताताईंनी त्याच्यावरती चित्र पण काढले, तर तुम्हाला ती कविता पण बघायला छान वाटेल म्हणून मी आज तुमच्यासाठी आणली। आणि ही चित्र काढलेली कोणी आहेत? तुम्ही काढली आहेत ना? कशावरची ती चित्र? ह्या कवितेवरचं चित्र आहे। हे कोणाचं चित्र आहे? मी त्याच्यात तो मुलगा भिजलेला आहे म्हणून बघ त्याची आई ओरडते असं काढलं। हा, तो मुलगा भिजलाय आणि त्याची आई ओरडतीये। ताई बाहुली त्याची खेळतीये। बरोबर, ताई इथे बाहुली घेऊन पण खेळतीये, अगदी बरोबर। आणि हे कोणाचं आहे चित्र? माझं आहे। मुलं नाचताना काढले पाण्यात। का नाचतायत? त्यांना मजा वाटते। जेव्हा कविता मुलांना लिहून दिली तेव्हा त्याच्यातले शब्द आहेत त्यातलं तुम्हाला काय कळलं, काय डोळ्यासमोर येतंय, काय लक्षात येतंय, कशाची कविता आहे ही, हे मुलांना विचारल्यावरती त्यातले शब्द सोपे आहेत, वेगळ्या प्रकारचे आहेत, पण ते मस्त आहेत आणि त्याच्यातनं काहीतरी अर्थ लावायचा प्रयत्न मुलांनी केला आणि तो अर्थ झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये काहीतरी असा नाही तर असाही अर्थ असू शकतो त्याचा हे सांगितल्यानंतर मुलांनी ती पूर्ण कविता जी समजून घेतली होती ती चित्रामधनं पण व्यक्त केली। कागदाच्या होड्या किती लांब जातात, किती लांब जात आहेत ते बघायचंय। त्या मैदानावरती पाणी साठलेलं आहे, तिथनं पाणी वाहतंय, तर त्याच्यामध्ये काय काय गमती करायला कोणाला आवडतंय? हा बोल। त्यांच्या इकडे असं खड्डे वाळू आहे त्यामुळे इकडे पावसाळ्यात पाणी साठतं आणि त्यामुळे सायकल चालवायची असते, त्यामुळे मुद्दामून पाण्यातून येत असतो आणि मग काय होतं? पाणी उडतं अंगावर। पाणी उडतं कोणाच्या? स्वतःच्या, दुसऱ्याच्या, तुझ्या पण? जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पाणी साठतं तेव्हा त्याच्यात उडी मारायची आणि दुसऱ्यांच्या अंगावर पाणी उडवायचं। आमच्या सोसायटीतून असं पाणी वाहायचं ना तेव्हा आम्हाला म्हणजे आम्ही डान्स क्लास तेव्हा काही टाकायला मिळत नाही, त्यामुळे तिकडून फुल पाणी येते आणि आणि ते वाहत कसं जात आहे ते बघते। साधारणतः कविता शिकताना आपण कवितेची चाल समजून घेतो, त्यातले अवघड शब्द समजून घेतो आणि त्याच्यावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहिणं असं आहे, अशा प्रकारे घेतो। पण त्याच्या पलीकडे जाऊन मुलांपर्यंत ती कशी पोचावी, मुलांना ती जिवंत आपली स्वतःची किंवा ही कविता माझी पण असू शकते असं कसं वाटावं, याच्यासाठी काय करता येऊ शकेल ह्याचा पण विचार याच्यामध्ये केलेला आहे। त्यामुळे ही जी कविता आहे ती 60-70 वर्षापूर्वीच्या काळची म्हणजे तेव्हाचा काळ डोळ्यासमोर उभं करते अशी त्या काळची कविता आहे। पण ती आत्ता शिकवताना मग मुलांना त्याच्यामध्ये जास्त छान वाटावं, शिकावीशी वाटावी, ती कविता आपल्याशी पण जोडता येते का हे वाटावं, याच्यासाठी म्हणून काय करता येईल तर तेव्हा माझ्या घराच्या शेजारी ओढा वाहतोय आणि त्याच्यामध्ये मी होड्या सोडतोय असं कवीनी म्हटल्यावरती आत्ता आपल्या घराच्या आजूबाजूला काय काय आहे, मग पाऊस पडल्यावरती तिथनं जे काही छोटे ओहळ वाहत असतील त्याच्यामध्ये आपण काय काय करतो, त्याच्यात मग नाचतात मुलं, तो अनुभव पण खूप जिवंत करून मुलं सांगतात आणि जेव्हा त्यांच्या अनुभवाशी हे जोडलं जातं त्यावेळेला त्यांना ती कविता आपली वाटते, शिकावीशी वाटते, त्याच्यात मजा येते। बरं, आता ह्याच्या व्यतिरिक्त काय अजून आलंय कवितेमध्ये? कवी त्यांच्या बहीण भावांबरोबर काय काय मजा करायचे, त्यांची भांडणं व्हायची। बरोबर, मग मजा, भांडण,
दंगा. कशावरून दंगामस्ती करायची असं वाटतं रे? कोणता शब्द आला याच्यामध्ये दंगामस्ती करायचे असा? कोणता तरी एक शब्द आलाय. भांडून केव्हा केव्हा. आणि अजून एक काहीतरी जापुगडी झालं. मग उर्वी द्वाड. द्वाडचा अर्थ काय आहे? तोडकर. बरोबर. ही जी कविता आहे त्या कवितेच्या चालीमध्ये त्याची चाल कशी आहे? जर शब्द म्हणायचे नाही कसं जर म्हटलं तर ला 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 ला. आता त्या चालीमध्ये जसं कवी माधव जुलियन यांनी स्वतःच्या घराचं वर्णन केलंय तसं आपण आपल्या घराचं वर्णन करू शकू का? कराल ना? आणि अट मात्र काय असणार आहे माहितीये का? की ती चाल तशी असणार आहे आणि त्या चालीत बसवायचंय. तर ते चाल जी आहे की नाही तर त्यामध्ये काय लक्षात ठेवायला लागेल की ती बरोबर येईल? काहीतरी नीट बघून सांगा बरं. सर्वात खालच्या ओळीमध्ये 2 शब्द किंवा एकच शब्द बसतो. तिसरा शब्द ठेवला की चालेल. बरोबर. आणि चौथ्या ओळीचं तर तू सांगितलंस पण मग पहिल्या 3 ओळींचं वेगळं आहे का काही? त्यात 3च शब्द. एक ओळीमध्ये 3च शब्द आहेत त्यामुळे मग ते चालीमध्ये बसलंय ना. पहिल्या तीन ओळींमध्ये म्हणजे एकूण 7 अक्षरी शब्द अक्षर आहेत. 7 अक्षर आहेत आणि खालती फक्त 4 अक्षर आहेत असं नाव. म्हणजे 3 शब्द. पण अक्षर म्हणण्यापेक्षा आता शब्द जर म्हटलं तर 3 शब्द 3 ओळींमध्ये. आणि चौथ्या ओळीमध्ये ती म्हणते तसे छोटेसे 2 शब्द किंवा एक मोठा शब्द. तर ते चालीत बसतंय. बरोबर. आणि कविता करताना ती कविता आपण जेव्हा म्हटली तेव्हा मी काहीही शिकवायच्या आधी तुम्ही काय केलं होतं? तुमच्या डोळ्यासमोर काय काय आलं ते तुम्ही सांगितलं. मग काय असेल बरं ह्या कवितेमध्ये की ज्याच्यामुळे माझ्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं? असं काय करायला लागेल आपल्याला? असे शब्द शोधायला लागतील का? पण त्याच्यामुळे आपल्या वर्गातल्या बाकीच्यांना किंवा मला सुद्धा माझ्या घराचं वर्णन काय आहे ते कळणार आहे. कवींच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय होतं तर ओढा होता, परस होतं, मागचं अंगण होतं, त्याच्यामध्ये झाडं भरपूर लावलेली होती. या सगळ्या गोष्टी होत्या. आपल्या घराच्या आजूबाजूला काय काय गोष्टी आहेत ते साधारण सांगा बरं. काही एक ग्राउंड आहे आम्हाला खेळायला. मैदान आहे. शारदा? ते आमच्या घराच्या समोरच एक अंगण आहे मोठं आणि म्हणजे एक छोटं आणि एक मोठं असं दरवाजा आहे. दरवाजा पण आहे. पालवी? 2 चिंचेची झाडं. चिंचेची झाडं इमारती. आणि काय आहे? इमारती. इमारती खूप आहेत. तृणया? समोरची बिल्डिंग चालू आहे त्याचं सगळं सामान. त्याचं सामान भरपूर पडलंय. आणि मग ती बिल्डिंग जी काही इमारत चालली आहे बांधणं तर त्याचा आवाज पण येतो का? खूप येतो ना. कसा येतो आवाज? खेळ ठोकायचा आवाज येतो. खेळ ठोकायचा. तळ्यावर नेण्याचा आवाज येतो. आणि आवाज कसा येतो असं जर मी म्हटलं तर तू काय सांगशील? म्हणजे कसा? म्हणजे शब्दात नकोय मला, त्या आवाजाचं काहीतरी सांगशील का? नाद सांगशील का? असं नाही सांग. म्हणजे टिंग टिंग, धाड धाड, ठण ठण असं काहीतरी असेल का? हा कशाचा? तिथलं काहीतरी मशीन चालू असते त्याचा आवाज. तू? ठक ठक. आठव. ठक ठक. ठक ठक. हा ठाक ठाक जर नको वाटतो आपल्याला ऐकणं. ही कविता शिकून झाल्यानंतर मुलं स्वतःच्या घराचं वर्णन करणारी कविता पण बनवतात. आणि ह्याचं कारण असं की तो काळ समजून घेतला. त्या काळात ह्या गोष्टी होत्या. आत्ताच्या काळात काय काय? हे मी, माझं घर किंवा माझी खेळणी आहेत, माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं मुलांनी. आणि ते माझं आहे काहीतरी असं म्हटल्यावरती जास्त चांगलं भावतं, त्यांना कळतं आणि आवडतं. त्याच्यामध्ये जास्त उत्स्फूर्तता पण असते. आपण एका कोणाच्या तरी घराचं वर्णन करायचंय, बाकीच्यांनी मदत करायची. सौमित्राच्या घराच्या बाजूला काय काय आहे? तुझ्या घराच्या बाजूला उंच इमारती आहेत. इमारती खूप उंच आहेत. अजून टेकड्या आणि डोंगर आहेत. टेकड्या आहेत, डोंगर आहेत, इमारती आहेत. तर मग आपण पहिली ओळ आपण आता तशीच ठेवूया असं म्हटलं ना. कशी पहिली ओळ म्हटलंय? आमुचे घर छान, शेजारी इमारती, पुढे आणि डोंगर. बघ
अजून काहीतरी सापडूया. टेकड्या अंडोंगर बर. दिसत आता खाली येईल. बरोबर. चौथी जी ओळ आहे ना ती दिसत आता करता येईल, पण मधली एक ओळ आपण काहीतरी छान करूया ना. हा, डोंगर कसा आहे शारदा? टेकड्या हिरव्यागार, आमूचे घर छान, शेजारी इमारती, टेकड्या हिरव्यागार. चौथी ओळ. आता काय करायचंय बघा. हा, आता सगळे तयार आहेत? सगळ्यांनी वह्या उघडलेल्या आहेत? सगळे जण आपल्या डोक्यात फक्त आपल्या घराच्या आजूबाजूच्या गोष्टी, घरातल्या गोष्टी, घरातले खेळ असं सगळं आणणार आहेत. आणि ते सगळं आल्यानंतर ह्या 4 ओळींमध्ये आपली कविता, आपल्या घराचं वर्णन करणारी कविता बसतीये का ते करून बघणार आहे. एका कवीनं केलेली कविता मुलं जेव्हा शिकतात तेव्हा त्यामध्ये कवीचा अनुभव आणि त्याची निर्मिती असते. ती मुलं समजून घेतात, ती आत्मसात करतात आणि स्वतःचा अनुभव त्याच्याशी जोडून आपली अभिव्यक्ती त्याच्यामध्ये घालून मुलं स्वतः कविता बनवतात. हा सगळा अनुभव शिक्षकासाठी आणि मुलांसाठी अत्यंत आनंददायी असतो. ज्या वेळेला स्वतः कविता बनवून त्याच्याखाली मी कवी किंवा मी कवयित्री आणि मग स्वतःचं नाव घालणं ही अत्यंत अभिमानाची गोष्ट मुलांसाठी असते. त्यांना इतकं छान वाटत असतं की मी काहीतरी नवीन केलंय, मी कविता केलीये आणि जसा अनुभव कवीने दिलेला होता तसा माझा अनुभव मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे. हे त्यांना खूप आवडतं. आमूचे घर छान, समोर मोठा रस्ता, जाळीच्या मागे कचरा भरपूर. जाळीच्या मागे कचरा भरपूर. आमूचे घर छान, शेजारची कुत्री हुंकते फार फार जोराने. आमूचे घर छान, देऊळ गणपतीचे, घंटा टण टण ऐकू येते. घंटा ऐकू येते टण टण. असं केलं तर छान वाटेल का अजून?